नमस्कार मित्रांनो, तर मी आपलं स्वागत करतो आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे खादाड। तर आज आपण बघणार आहोत नवीन रेसिपी जिचं नाव आहे आलू चटपटा। ही बनवायला एकदम साधी सोपी आणि टेस्टला तेवढीच भारी आहे। तर त्यासाठी लागणार आपण साहित्य बघून घेऊया। तर इथे आपण घेतला एक मोठा कांदा, कोथिंबीर, लसणाच्या 8 पाकळ्या, कढीपत्ता, 4 बटाटे मध्यम आकाराचे जे आपण कापून घेतले आहेत, नंतर हाफ टेबलस्पून चाट मसाला, 1 टेबलस्पून फ्राईड राईस मसाला, हाफ टेबलस्पून ओवा, हाफ टेबलस्पून हळद, लाल तिखट चवीनुसार, मीठ आणि तेल। तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर सुरुवातीला आपण कांदे हे चौकोनी आकारामध्ये त्याच्या पाकळ्या आपण व्यवस्थित वेगळ्या करून घ्यायच्या। नंतर एका गॅसवर कढई तापत ठेवायची। कढई छान तापली की त्यामध्ये आपण एक छोटी वाटी जे तेल घेतलं होतं ते त्यामध्ये ॲड करायचं। तेल तापायला द्यायचं आहे व्यवस्थित। तेल तापलं की त्यामध्ये आपण लसणीच्या पाकळ्या ज्या आपण इथे ठेचून घेतल्या आहेत ते ॲड करायच्या। नंतर त्यामध्ये जो कांदा आपण घेतला आहे तो ॲड करून नंतर मग त्यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करायचा आहे आता। आणि नंतर कढीपत्ता ॲड करून झाला की मग जे बटाट्याची आपण कट करून घेतला आहे तो यामध्ये ॲड करायचा आहे। नंतर हे जे सर्व पदार्थ आहेत ते एक व्यवस्थित मिक्स करून थोडे परतवून आता त्यामध्ये थोडीशी मध्ये जागा करून आपण त्यामध्ये ओवा ॲड करायचा आहे। नंतर हळद आणि चवीनुसार मीठ। आता आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। हे सर्व मसाले बटाट्यांना व्यवस्थित लागले गेले पाहिजे। नंतर यावर झाकण ठेवून ह्याला एक साधारण 5 मिनिटं आपण वाफ काढून घ्यायची आहे। झाकणावर थोडंसं पाणी टाकायचं त्यामुळे बटाटे खाली लागणार नाहीत। नंतर आता 5 मिनिटांनंतर ह्यामध्ये आपण चाट मसाला, लाल तिखट आणि जो चिंगचा फ्राईड राईस मसाला घेतला होता तो पण आपण यामध्ये मिक्स करायचा आहे। सगळे मसाले बटाट्याला व्यवस्थित लागले गेले पाहिजेत। हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि नंतर पुन्हा आता आपण यावर झाकण ठेवून त्यावर थोडंसं पाणी घालून हे बटाटे आपण वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत। बटाटे शिजायला जास्त वेळ लागणार नाहीत, साधारण 10 ते 15 मिनिटात आपली आलू चटपटा ही रेसिपी आता तयार आहे। तर लॉकडाऊनच्या काळामध्ये आपल्याला बराचदा प्रश्न पडतो की कोणती भाजी बनवायची, काय करायचं। तर त्यासाठी हा उत्तम असा उपाय आहे आलू चटपटा रेसिपी। तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा। ही रेसिपी नक्की घरी करून बघा। आम्हाला ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा रेसिपी कशी झाली आहे ते। अशाच चमचमीत आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा। त्याच्या बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर नक्की क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला आमच्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल।